तयारी काय काय केली, कांदा, बटाटे, लसूण आलं पेस्ट, हिरवी मिरची, कढीपत्ता, खिचडी. मी कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, जिरे, मोहरी आणि आता कांदा टाकलेला आहे, ती 2-4 हिरव्या मिरच्या. याला चांगलं आपण परतून घ्यायचं आहे. तेजपान पण टाकलेलं आहे. पोळीसाठी मी तांदूळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता. आता याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण टमाटे टाकून घेतलेले आहे. टमाट्यांना पण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात मसाला टाकून घेऊ. मी 4 वाट्या तांदूळ घेतलेले आहे, 2 वाटी हे अर्धी वाटी मुगाची डाळ, तुरीची डाळ दोन्ही मिक्स करून घेतलं. शेंगदाणे, तेजपान परतून घेतलेलं आहे चांगलं. आता कोथिंबीर, कढीपत्ता. आता मसाला टाकून घेऊ आपण. 1.5 चमचा मी गरम मसाला टाकून घेतला आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान. आता हे आपलं परतून झालेलं आहे सगळं साहित्य. आता इथं आपण तांदूळ टाकून घेऊ. हे पण छान याच्यामध्ये परतून घेऊ आपण. तांदूळ चांगले परतून घेतलेले आहे आणि आता आपण त्याच्यात पाणी टाकलेले 2-3 तांबे. आता याला आपण मीठ टाकून घेऊया. आता इथे आपण झाकण लावून घेऊ आणि 3 शिट्ट्या होऊ देऊ. नंतर आपली इथे बघू शकता आपली खिचडी कशी तयार झाली आहे. किती छान दिसते. पण अशा पद्धतीने खिचडी करून बघा, नक्की आवडेल. खिचडी फार स्वादिष्ट छान लागते. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. थँक्यू व्हिडिओ बघितल्याबद्दल.